नमस्कार, रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मसाला भरलेली वांगी। ही वांगी खायला टेस्टी आणि सुंदर असतात। तर आपण त्याचं साहित्य बघूया। हे एक वाटी शेंगदाण्याचं बारीक कूट आहे। हा एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे। हे छोटे 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे। हे अर्धा नारळ किसून घेतलेला आहे। कोथिंबीर थोडी, 2 चमचे मसाला आहे, 6-7 लसणीची पाकळ्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे। हे 4 वस्तू आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत। हा कांदा फोडणीसाठी आहे। हे तेल आहे, मीठ आहे आणि हळद आहे। आपलं मेन साहित्य म्हणजे ही वांगी आहेत। मी अर्धा किलो ही वांगी घेतली आहे आणि ही अशी चिरून ठेवलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तो मसाला भरायचा आहे। तर मी ही पाण्यामध्ये ठेवली आहे, कारण पाण्याच्या बाहेर ठेवली तर ती काळी पडतात, म्हणून पाण्यामध्ये ठेवली आहे। कांदा, खोबरं, आला आणि लसूण मी 5 मिनिटं हे भाजून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला मिक्सरला हे लावायचं आहे। आपली कांदा खोबऱ्याची पेस्ट तयार झालेली आहे। आता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे। हा छोटा 2 चमचे मसाला आहे। हे 2 चमचे मी मीठ टाकणार आहे, हळद। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। आपली स्टफिंग रेडी आहे। आता आपण ही वांगामध्ये भरून घेऊया। ही वांगी आपल्याला अशी भरून घ्यायची आहे। अशी चांगली आतमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आणि ही सगळी भरून झाल्यानंतर आपण ती फोडणीला देऊया। असा मसाला चांगला आतमध्ये गेला पाहिजे। हे भरून झालेलं आहे आपलं एक। अजून एक तुम्हाला मी दाखवते। असं सगळं चारी बाजूने हे मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे। ही मसाला भरून आपली वांगी तयार झाली आहे। आता आपण याला फोडणीला देणार। कढई आपली तापलेली आहे आणि आपल्याला आता 2 चमचे याच्यामध्ये तेल टाकायचं आहे फोडणीला। कांदा, कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे। आपल्याला आता हे टोमॅटो टाकतोय आपण। राहिलेला थोडा मसाला आहे, तो आता फोडणीला आपण टाकला आहे। ही कोथिंबीर आपल्याला थोडी फोडणीमध्ये टाकायची आहे, कारण ह्या कोथिंबीर फोडणीमुळे चांगला स्वाद येतो। वांगी भरून राहिलेला मसाला जो आहे तो आता आपल्याला फोडणीला द्यायचा आहे। हा 1 वाटी फुल पाणी आपल्याला वापरायचं आहे याच्यामध्ये। अर्धा चमचा आपल्याला मीठ लागणार आहे टाकायला, तर हे अर्धा चमचा टाकलेला आहे। आता आपल्याला एक एक वांगी आतमध्ये सोडायची आहे। वांगी आपली सोडून झालेली आहे। यात आपल्याला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे। आपण हे साधारण 15 ते 20 मिनिटं झाकण घालून शिजवणार आहोत। अधूनमधून हे हलवायचे आहे। आधीचे 10 मिनिटं आपण मीडियम आचेवर शिजवायचे आहेत आणि नंतरचे 10 मिनिटं आपल्याला मंद आचेवर शिजवायचं आहे। भरलेली वांगी आपली तयार आहेत। आपल्याला ही शिजवायला 20 मिनिटं लागलेली आहेत। हे बघा, भरलेली वांगी तयार झाल्यानंतर अशी सुंदर दिसतात। शेंगदाणे व खोबरे वापरल्याने चविष्ट झाली आहेत। तुम्ही हे नक्की करून बघा।
आणि मला कळवा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.